अनंत टी दे रिफ्रेश हमी। 3 वर्षांपूर्वी सर्वोदय पतसंस्थेचे सभासद झालेल्या सगुण धुरींना या संस्थेवर बोलण्याचा पूर्णपणे नैतिक अधिकार नाही। त्यामुळे सगुण धुरी, दिलीप माळकर आणि दादा बेळणेकर यांनी सर्वोदय पतसंस्थेची बदनामी थांबवावी असा इशारा विद्यमान अध्यक्ष प्रकाश मोरे यांनी दिलाय। कुडाळ MIDC रेस्ट हाऊसवर पत्रकार परिषदेत ते बोलत होते। यावेळी प्रकाश मोरे, जोसेफ डॉन्टस, उत्तम सराफदार आणि गोविंद धुरी उपस्थित होते। कालच पत्रकार परिषदेमध्ये आलेले मुद्दे मी बरेचसे वाचले। त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ज्यांना जाधव सहकारमर्षी जाधव साहेब यांनी आजपर्यंत सहकाराच्या जवळ सुद्धा घेतलं नव्हतं, कुठच्या संस्थेवर घेतलं नव्हतं, कुठच्या संस्थेचा सभासद करून घेतला नव्हता, यांना सहकारादी मुळात कळणारच नाही आणि कळलाच नाही आहे। त्यामुळे सगुण धुरींना या संस्थेवर बोलण्याचा पूर्णपणे अधिकार नाही। त्यांना 3 वर्षापूर्वी या संस्थेचा मी सभासद करून घेतलाय, ते संस्थेवर कुठे नाही आहे। आणि त्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला सांगतो, त्यांनी माझ्यावर अनेक आरोप केलेले आहेत की मी 10 लाखाचं कर्ज घेतलंय, 15 लाखाचं कर्ज घेतलंय। हे सगळे कर्ज घेतले आहे असे जे म्हणतायत ते मी रीतसर कर्ज घेतलेले आहे। कारण रीतसर कर्ज असं असतं, पतसंस्थेमध्ये सातत्याने 2 ते 3 प्रकारचं ऑडिट झालेलं असतं। एक पहिलं ऑडिट झालेलं असतं ते चार्टर्ड अकाउंटंटचं। त्याने आम्हाला सातत्याने कोल्हापूरचे सुशांत फडणीस यांनी आम्हाला त्या ठिकाणी ऑडिट केलेलं आहे। आणि त्या ऑडिटमध्ये सातत्याने या पतसंस्थेला 3 वर्ष सातत्याने अवर्ग मिळालेला आहे। आणि अवर्ग मिळाल्यामुळे त्यांनी सुद्धा आपल्या पत्रकामध्ये अवर्ग मिळालेला हे नमूद केलेलं आहे। कारण जर संस्थेचा स्वच्छ कारभार नसेल, चांगला कारभार नसेल तर अवर्ग कधीही मिळत नाही। हा पहिला मुद्दा झालेला आहे। त्या दृष्टिकोनातून ते म्हणतात मी कर्ज घेतलेलं आहे। मी सातत्याने आम्ही कर्ज घेतो। आजच या संस्थेमध्ये नाही, ज्यावेळी सहकार महर्षी शिवराम भाऊ जाधव यांनी ही संस्था स्थापन केली तिथपासून जवळजवळ 25 वर्ष या संस्थेवर मी संचालक म्हणून आहे। सातत्याने आम्ही कर्ज घेतो। त्या ठिकाणी माझी जमीन स्वतःची, ज्यांनी म्हटले काल जामीन आहेत, त्या जामीनदारांना ठेवलेल्या आहेत। तर जामीनदार ही माझी स्वतःची त्यांनी जाहीर केलं आहे की स्वतःची माझी आई आहे। माझ्या जमीन वडिलोपार्जित असल्यामुळे आईच्या नावावरच्या जमिनीवर मी तारण बोजा ठेवलेला आहे। आणि दुसरे जे आनंद मावारंग ते माझे सख्खे मामा आहेत, त्यांच्या जमिनीवर मी बोजा ठेवून मी कर्ज घेतले। त्यांचं म्हणणं आहे मी कर्ज घेतले हे नियमित मी त्याची परतफेड करतो। त्यामुळे मी जिल्हा बँकेवर संचालक आहे, जिल्हा खरेदी विक्री संघावर संचालक आहे, माझी स्वतःची संस्था आहेत, विकास संस्थेवर मी संचालक आहे। त्याच्यानंतर सर्वोदय पतसंस्थेचा गेले 4 वर्ष मी अध्यक्ष म्हणून काम करतोय। जर कुठे मी जर चुकीचा वागत असेल, माझी कर्ज मी थकीत ठेवत असेल तर त्या ठिकाणी मला राहण्याचा अधिकार नाही। ह्या DDR, AR ऑफिस, आयुक्त, सहकार मंत्री यांच्याकडे ह्यांनी अर्ज सगळीकडे केलेले आहेत। ह्यांनी सगळ्यांनी त्याची तपासणी पूर्णपणे केलेली आहे आमच्या पतसंस्थेची। आणि पतसंस्थेची तपासणी केल्यानंतर ह्यांना कुठचाही शासनाला किंवा DDRला किंवा ऑडिटरला एकही मुद्दा मिळालेला नाही। आम्ही पूर्णपणे ऑडिट त्या ठिकाणी करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 100% बरोबर असल्यामुळे यांना मुद्दा मिळत नाही। त्यामुळे हे सगळेजण आक्षापोटी आणि आमच्या विरोधापोटी ते आमच्यावर सगळ्यांवर, सराफदार असतील, डॉन्टस साहेब असतील किंवा अन्य पतसंस्थेचे संचालक असतील किंवा पतसंस्थेतील कर्मचारी असतील, यांच्यावर ते आक्षापोटी बोलत आहेत की त्यांना कुठचाही मुद्दा मिळत नाहीये। बेळणेकरांना सुद्धा मागच्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी संचालक म्हणून घेतलं। ते बेळणेकर म्हणतायत की मला या ठिकाणी माझं प्रोसिडिंग ते मागावून लिहितायत, प्रोसिडिंग मागावून लिहितायत असं म्हणतायत। प्रोसिडिंग हे त्यांना माहिती आहे, त्यांना कळलं पाहिजे। 7 वर्ष ते आमच्या पतसंस्थेमध्ये संचालक म्हणून बसतायत, तर त्यांना कळलं पाहिजे। या महिन्याचं प्रोसिडिंग दुसऱ्या महिन्याला प्रोसिडिंगला मान्यता दिली जाते, त्यावेळी त्यांनी मान्यता दिलेली आहे, सर्वानुमते मान्यता झालेली आहे। त्यांनी कधी त्याच्या प्रोसिडिंगवर विरोध केलेला नाही। त्यांनी तशा पद्धतीचं प्रोसिडिंग DDRला किंवा AR ऑफिसला कळवलेलं नाही आणि त्याचा मुद्दा संपूर्ण तपासलेला आहे। आणि अशा पद्धतीचं कर्ज घेऊन परतफेड करणं हे संस्थेला गैर नाही आहे। त्यांनी सगुण धुरी साहेबांनी, असं सन्माननीय सगुण धुरी साहेबांचे मी आभार मानेन, त्या संपूर्ण ज्यांनी काल पत्र घेतले त्याचे आभार मानेन की त्यांनी संपूर्ण संस्था कशा पद्धतीत चालते आणि त्या ठिकाणी 11 कोटी आमचे ठेवी आहेत आणि ते सर्वसामान्य माणसाच्या ठेवी आहेत। आणि माणगाव सारख्या एखाद्या छोट्या शहरामध्ये, अतिशय छोट्या शहरामध्ये
त्या ठिकाणी 11 कोटी ठेवी ठेवून आमच्या ज्या अर्थी प्रकाश मोरे सारखे किंवा त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व संचालक आणि कर्मचाऱ्यांवर विश्वास ठेवतात. हेच आमच्या संस्थेचा जनतेने दिलेला आणि ठेवीदारांनी दिलेला कौल आहे. आणि अशा पद्धतीची चांगल्या प्रकारे संस्था चालत असताना ह्या दोनच संचालक, आजच्या विद्यमान संचालक मधले दोनच संचालक त्यांच्याबरोबर आहेत. एक सुभाष भिसे आहेत आणि एक दादा बेळंजेकर आहेत. सगुणदुरी या संस्थेवर कधीही संचालक नव्हते. 3 वर्षापूर्वी मगाशी सांगितलं तर 3 वर्षापूर्वी ते सभासद झालेले आहेत आणि नाहक त्या ठिकाणी डोकं खुपसत आहेत आणि आज त्यांनी पॅनल लादलेत. आता त्यांनी निवडणुकीचा मुद्दा आम्हाला सांगितलाय की तुम्हाला पत्रकारांना सांगितलंय निवडणुकीचा मुद्दा आमच्यावर निवडणूक लादली आहे. मी परमेश्वराला आणि यक्षिणी देवीला साक्षी ठेवून आणि टेंबे स्वामींना साक्षी ठेवून सांगतो की तुम्हाला मी संपूर्ण माझ्या सभासदांना सांगतो की या ठिकाणी त्यांनी अशा पद्धतीची निवडणूक आमच्यावर लादली. आम्ही त्यांना दादा बेळंजेकरने सुभाष भिसेने विनिरोध निवडणूक करूया अशा पद्धतीचा प्रस्ताव आणला. त्यावेळी म्हणाले अध्यक्ष मोरे यांनी 4 वर्ष सांभाळलेलं आहे तर दुसरा अध्यक्ष कोण करणार. त्यावेळी आमचं संपूर्ण बसलेलं संचालक बोर्ड होतं. त्यांनी सांगितलं यावेळी दादा बेळंजेकर अध्यक्ष होऊ दे आणि दादा बेळंजेकरांना अध्यक्ष करूया. हे आम्ही मान्य केलं संपूर्ण बोर्डाने, त्या ठिकाणी बसलेल्या संचालक मंडळाने. अशा पद्धतीचा आमचा त्या ठिकाणी निर्णय झालेला होता. तर ह्या सर्वांना ज्या संस्थेमध्ये कधीही नसलेली माणसांना सोबत घेऊन त्यांनी दुसरं पॅनल तयार केलं आणि ही जनतेवर नव्हे तर माझ्या सर्व सभासदांवर, पतसंस्थेवर आज ही निवडणूक लादलेली आहे. याला आमचे सभासदच उत्तर देतील. कारण गेले 4 वर्ष किंवा 7 वर्ष हे कशा पद्धतीमध्ये त्रास संस्थेला देतात, ठेवीदारांना संस्थेला कसा देतात, संस्थेची एक बदनामी कशा पद्धतीमध्ये करतात, पेपरद्वारे कसे करतात, ही सगळी सभासदांकडे गेलेली बदनामी आहे. आणि सभासदांचा या पतसंस्थेवर, या पतसंस्थेच्या संचालक बोर्डावर, माझ्यासारख्या सर्वसामान्य अध्यक्षावर त्यांनी असा विश्वास ठेवलेला आहे की त्यांनी एवढी बदनामी पेपरमध्ये करून कच्चा मेमो सुद्धा फिरवून या ठिकाणी त्यांनी जी बदनामी केली तरी 1 रुपया माझ्या डिपॉझिटरने, आमच्या डिपॉझिटरने संस्थेच्या 1 रुपया सुद्धा हलवलेला नाही. उलट त्या ठिकाणी संस्थेचे ठेवी वाढलेले आहेत. तुम्हाला आम्ही खरोखर सांगतो की बँकेचं कॅश क्रेडिट सुभाष भिसे अध्यक्ष असताना बँकेचं कॅश क्रेडिट 2.5 कोटी वापरत होते. आज आम्ही 1 रुपया बँकेचं कॅश क्रेडिट न वापरता त्या ठिकाणी फक्त बँकेचा सपोर्ट, सिंधुदुर्ग बँकेचा सपोर्ट घेऊन आम्ही आज कॅश क्रेडिट घेण्याच्या अगोदर ही सगळी संस्था चांगल्या पद्धतीत चालवत आहे आणि चांगल्या पद्धतीचा प्रॉफिट आहे. दरवर्षी याचा अहवाल आम्ही संपूर्ण आमच्या सभासदांना समोर ठेवतो. अशा पद्धतीचं आमचं काम चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी चाललेलं आहे. त्याबरोबर तुम्हाला दुसरं सांगायचं झालं तर ते माळकर आहेत. माळकर म्हणतात ते कालपर्यंत आमच्या संस्थेमध्ये कर्मचारी होते. जर ह्यांचे पैसे सुरक्षित नसतील तर ह्याला मिळणारे रिटायरमेंटची 15 लाख रुपये आम्ही त्याची 15 दिवसाच्या आत सगळी रक्कम त्याच्या नावावर केली. तो संस्थेत असताना संस्थेच्या कर्मचाऱ्यांशी कशा पद्धतीमध्ये वागायचा, तिथल्या स्थानिक कशा पद्धतीत लोकांमध्ये वागायचा, माणगाव सारख्या शहरामध्ये त्याची कशा पद्धतीमध्ये हालत केली, याबद्दल त्या ठिकाणी काय त्याची परिस्थिती घडलेली होती, ही मला त्या ठिकाणी ह्याच्यानंतर जर त्यांनी काय बोलला तर ती पूर्णपणे व्हिडिओ क्लिप सुद्धा आमच्याकडे आहे. ती आम्ही सुद्धा दाखवण्यासाठी मागे पडणार नाहीत. अशी माळकरांची परिस्थिती आहे. माळकर कालपर्यंत आमचे कर्मचारी होते, वसुली अधिकारी होते. त्यावेळी मात्र त्याला कुठची वसुली करता धड आली नाही आणि त्यावेळी आमच्यावर बोलला नाही. आज स्वतःला संचालक पद पाहिजे, स्वतःच्या कर्मचाऱ्यांना सत्वायचे आहेत. कर्मचाऱ्यांच्या रागापोटी आज तो या संचालक बोर्डामध्ये येण्याचं त्याचे बरे अनेक दिवस, आता वर्षभर त्याचा प्रयत्न चाललेला आहे. अशा पद्धतीत माळकर वेगवेगळे माझ्या कुटुंबावर सुद्धा याच्यापूर्वी त्यांनी नको ते बदनामी माझी केलेली आहे. त्या संदर्भात माळकर यांच्या विरोधात मी त्यांना तशा पद्धतीची वकिलाची नोटीस दिली आहे आणि त्याच्यावर मी दावा दाखल करणार आहे 30 लाखाचा. अशा पद्धतीचं सगळं वकिलांकडे मी तयार करून कोर्टाकडे जाण्याची तयारी ठेवलेली आहे. मी कोणाला अशा पद्धतीत जो माझ्यावर खोटे आरोप करणार त्याला मी कोणालाही सोडणार नाही. त्याचप्रमाणे बेळंजेकर यांना जर समजत नसेल सहकार तर त्यांनी सहकारामध्ये कधीही बोलू नये. कारण प्रोसिडिंग कसं लिहिलं जातं, ठेवी कसे ठेवल्या जातात, लोकांशी कसं सन्मानाने वागायचं, ठेवीदार हे आपले हितचिंतक आहेत. त्यांनी एक शब्द म्हटलाय त्याच्यामध्ये की 2000 ठेवीदार आहेत. 2000 ठेवीदार नाहीत, सगुणदुरीने माहिती करून घ्यावी. 2000 ठेवीदार नाहीत तर 2000 सभासद आहेत. लक्षात आलं का? ठेवीदार नेमके मोजकेच आहेत आणि त्यांच्या जीवावर आज आम्ही संस्था चालवतो.
माझे जे ग्राहक आहेत ते पहिले ठेवीदार आहेत, दुसरे कर्जदार आहेत आणि तिसरे सगळे सभासद आहेत. अशा पद्धतीच्या ह्याच्यावर आम्ही ही संस्था चांगल्या पद्धतीमध्ये चालवतो. आज ही निवडणूक तुम्हाला मी सांगितली कशा पद्धतीने आमच्यावर लादली गेलेली आहे. अशी निवडणूक आमच्या संस्थेवर त्यांनी 37 वर्षांनी हे सगुण दुरीनं आम्ही 3 वर्षापूर्वी सभासद करून घेतले म्हणून त्यांनी त्यांच्यावर लावलेली आहे. ते बायोलॉज सांगतात, घटना सांगतात, पतसंस्थेचे हे सगळे विषय त्यांना मुळात कळतच नाहीत. ते एका शिक्षण संस्थेवर आहे. त्या शिक्षण संस्थेवर त्यांचे किती घटनेमध्ये चुकाचे दुरुस्त आहेत ते जर बोलायला पाहिजे असेल तर मला तुम्ही 28 तारीख नंतर निवडणूक झाल्यानंतर माझ्याबरोबर तुम्ही बोलायला या, मला प्रश्न विचारा. कशा चुका किती केलेल्या आहेत त्या ठिकाणी ते मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगू शकतो. माझ्यासारखा माणूस सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधवांबरोबर गेले 25 वर्ष त्या पतसंस्थेवर आहे. मी अनेक संस्थांना आरोग्यसारखी विकास संस्था चालवतोय, त्या ठिकाणी अतिशय चांगली संस्था आहे. त्याशिवाय जिल्हा बँकेत गेले 11-12 वर्ष आहे. अशा जिल्ह्यामध्ये असणारा सहकारातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी सहभाग आहे. जिल्हा खरेदी विक्री संघावर आहे. अशा असताना फुकटची माझी हे बदनामी करतात की त्यांना त्याची संस्था ही घ्यायची आहे, पण संस्था कशाबद्दल बरोबर खायची ही त्यांना एकालाही त्याच्यातल्या माहिती नाही आहे. त्याने ह्या सर्वांना घेऊन जनतेची फक्त दिशाभूल करतात, प्रकाश मोरे यांची बदनामी करतात. हे त्यांचं चाललेलं आहे. आजपर्यंत बेळणेकर गेल्या 7 वर्षामध्ये माझी बदनामी करून एक पॉईंट शोधतायत, पण एका सुद्धा पॉईंटवर त्यांनी स्पष्ट काल या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. आम्ही सहकार मंत्र्यांकडे सुद्धा अर्ज केलेला आहे असं ते म्हणतायत. सहकार मंत्र्यांकडे अर्ज केलेला आहे, त्याची चौकशी झाली. तुम्हाला आज माहिती आहे की पतसंस्थेमध्ये लोकांच्या ठेवी ठेवलेल्या असतात, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ठेवी ठेवलेल्या असतात. अशात जर भ्रष्टाचार होत असेल तर कुठचंही शासन किंवा कुठचाही अधिकारी गप्प बसत नाही, ताबडतोब त्याची चौकशी होते. अशा चौकशीमध्ये आज आम्हाला त्यांनी आमच्यावरच्या आरोप त्यांनी शोधून काढले असते तर आज एकही त्यांना आरोप मिळालेला नाही, म्हणून ते अगदी आक्षाबक्षा झालेले आहेत. अशा पद्धतीचं झालंय. त्याच्याबरोबर त्यांनी मगाशी बेळणेकरांनी त्याच्यामध्ये एक पत्रकार परिषदेमध्ये परवा झाली, त्याच्यामध्ये एक शब्द बोलले की आम्हाला ऑडिटरचे पैसे भरावे लागतात. ऑडिटर त्यांनी 5 वर्षाचं ऑडिट मागितलं होतं, सहकार मंत्र्यांकडून पत्र आणलं होतं. तो माननीय सहकार मंत्र्यांनी त्यांना तसं पत्र याचं ऑडिट करा, तर त्याच्यामध्ये DDRने चौकशी केली तर ह्याच्यामध्ये सगळे रिपोर्ट तपासले तर कुठेही चुकलेलं नव्हतं. आणि त्यामुळे त्यांनी ऑडिट करायचे असेल तर त्याची कमीत कमी फी 1 वर्षाची 80,000 रुपये असते. तर अशा पद्धतीची 80,000 रुपये फी 5 वर्ष दिला तर 8-5-40 4 लाख रुपये फी कोण भरणार? आम्ही सांगितलं तुम्हाला लागतील ते कागद आम्ही देऊ, आम्ही काय 5 वर्षाची तुमची ऑडिटची फी संस्था भरायला तयार नाही. असा आमचा संचालक बोर्डामध्ये तसा ठराव झालेला होता. जे कागदपत्र लागेल, जे ऑडिटर येतील त्यांना आम्ही पूर्ण कागदपत्र देऊ. अशा पद्धतीचा स्वच्छ कारभार या ठिकाणी माणगाव सर्वोदय पतसंस्थेचा चाललेला आहे. त्याच्यामध्ये सराफदार असतील, जोसेफ डॉन्टस असतील, हे सगळे आजचे यांच्यावर आम्ही फॉर्म भरले त्यावेळी हे सगळे कर्जाचे पुरावे आमचे DDRकडे किंवा निवडणूक निर्णय अधिकारी होते यांच्याकडे त्यांनी दिलेले होते. आणि हे दिलेले ठराव असताना त्या ठिकाणी त्यांनी सगळी तपासणी करूनच आमचे फॉर्म त्यांनी योग्य आहेत, निवडणुकी उमेदवार लढू शकतात अशा पद्धतीचा रिपोर्ट दिल्यानंतर आम्ही उमेदवार झालो. यांना कुठचाही पॉईंट न मिळाल्यामुळे आज जनता त्यांना काय उत्तर देणार हे समजल्यानंतर ते त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, सरकलेली आहे. त्यामुळे हे आज हे तुम्हाला सगळं बोलत आहे. साहेब, ही डबल ढोलकी म्हणजे टिबल ढोलकीच आहे. कारण तुम्हाला सांगतो, डबल ढोलकीपेक्षा त्यांच्यावर आम्ही तुम्हाला सांगितलं की तुम्ही बाबा आमचं एक मताने सुभाष विषनाईस तुम्ही जाऊन येजा. मी परमेश्वराची शपथ घेऊन मगाशी सांगितलं की आम्ही त्यांना सांगितलं बिनविरोध करूया आणि दादा बेळणेकरांना अध्यक्षपद पाहिजे असेल तर देऊया, कारण निवडणूक लागू नये म्हणूनच आम्ही सांगितले. आणि याच निवडणुकीसाठी 4.5 लाख वगैरे काही खर्च येत नाही. साधारणपणे माझ्या माहितीप्रमाणे आज आम्ही DDRकडे अधिकृतरित्या 80,000 रुपये भरले, पुढे पाठी आणखी 22,000 रुपये, 1 लाखामध्ये निवडणूक होते. निवडणुकीचा JR असा आहे, पर मतदारा पाठीमागे 240 रुपये याप्रमाणे खर्च करता येतो. तरी पण आम्ही DDRना आणि आम्ही सहकार्य म्हणजे आमचे कर्मचारी सहकार्य करून यांची मदत घेऊन कमीत कमीत निवडणूक निर्णय अधिकारी हे खर्चाच्या ह्याच्यामध्ये निवडणूक करणार आहेत. पण निवडणूक जी लागलेली आहे आणि निवडणूक लावलेली आहे ती ह्या सगुणधुरी, दादा बेळणेकर आणि माळकर यांच्यामुळेच निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामधले बरेचसे संचालक येऊन आम्हाला सांगतायत त्यांच्या पॅनलमधले की बाबा ही निवडणूक लागली ती चुकीची आहे, आम्ही चुकीच्या माणसांबरोबर गेलेलो आहोत. अशा पद्धतीची ते सातत्याने येऊन सांगतायत. निवडणूक या संस्थेची लागता नाही, कारण माडगुतान सरकार चांगला
20 वर्ष 25 वर्ष सहकारमर्षी जाधव साहेबांबरोबर काम केले, गावड्यांसारखे चांगले माणूस त्यांच्याबरोबर काम करत होते. ह्यांनी सगळ्यांनी येऊन सांगितले ही निवडणूक लागता कामा नये, तरी पण यांनी मुद्दाम म्हणून निवडणूक ही या 2-3 माणसांनी लावलेली आहे आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी. त्यांना वाटतं आम्हाला खूप काही संस्थेतलं कळतं, पण संस्थेतलं काय कळतं आणि न कळतं हे आता तुम्हाला मी 2-3 उदाहरणं सांगली, त्याच्यावरून तुमच्या आणि जनतेच्या सभासदांच्या लक्षात येईल. साहेब, तुम्हाला त्यांनी सांगितलं की 96 मधला सातबारा आहे. त्यांनी म्हटलंय की माझं स्वतः सांगतो अगोदर की 96 मधला सातबारा आहे. 96 मध्ये मी कर्ज घेतलं, त्यातला सातबारा असेल. ल नमुन्यातला विषय सांगितला. ल नमुन्यामध्ये म्हणजे सुद्धा त्याचा फेरफार होतो आणि फेरफार झाल्यानंतर त्याच्यावर बोजा तारण होतो. अशा पद्धतीचं आम्ही ठेवलेलं आहे. हे ते म्हणतात तसं काही नाही आहे की त्यांना आमच्यावर आरोपच करायचे आहेत, त्यामुळे ते म्हणतायत. ह्याला काय तथ्य नाही आहे. बोजा आहे, जमीन विकली असेल असं म्हणतायत. तो सातबारा किती तारखेचा हे जाहीर केलाय काय त्यांनी? नाही केलाय. सातबारा किती अमुक तारीखचा आहे, म्हणजे 1 वर्षातला आहे, 6 महिन्यातला आहे, 3 महिन्यातला आहे, काय कधी आहे, हा सातबारा जाहीर करावा लागतो त्याच्यावर. आणि ते म्हणतात जमीन विकली असेल 96 मधला सातबारा तर आत्ताचा फ्रेश आहे माझा दिलेला. परत सातबारा त्यांनी संस्थेकडे मी सगळे सातबारा सुद्धा दिलेले आहेत, कारण वर्षाला सातबारा काय आहे ही आमची संस्था घेते. सगळ्यांसाठीच नियम आहेत. आम्ही तसे सातबारा त्यांच्याकडे दिलेले आहेत संस्थेकडे. ते त्यांनी घ्यावेत, बघावेत कधीचा बोजा आहे तो, त्यांना शंका वाटत असेल तर. आणि माझे सर्व सभासदांना निवडणुकीच्या निमित्ताने हे आहे, माझं कर्ज बेकायदेशीर असेल, सराफदारांचं बेकायदेशीर असेल किंवा यांचं डॉन्टस साहेबांचं बेकायदेशीर कर्ज असेल तर त्यांनी येऊन चेक करावं. त्यांना जर सभासदांनी आम्हाला जनरल सभेला सांगितलं तुम्ही कर्ज घेतलं ते बुडवणार आहात, तर आम्ही त्या संस्थेतून ताबडतोब तात्काळ बाजूला राहायला तयार आहोत आणि तात्काळ संस्थेचं कर्ज संपूर्ण भरायला सुद्धा तयार आहोत. साहेब, खरंच सांगायचं झालं तर अनेक कर्मचाऱ्यांशी त्यांचा वाद झालेला होता आणि अनेक कर्मचाऱ्यांबरोबर त्यांचा वाद झालेला होता. अनेक आमच्या संचालकांबरोबर त्यांचा वाद झालेला होता आणि त्यांना नेहमी वादाच्या भोवऱ्यात, कारण स्वतःचा त्यांचा सक्का भाऊ जी व्यवस्थापक होता त्याचंही परब म्हणून, काशीनाथ परब म्हणून त्याचं आणि त्यांचं कधीही पटलेलं नव्हतं. सुभाष विषय अध्यक्ष होते, त्यांचं आणि त्यांचं कधी धड पटलं नव्हतं त्या संस्थेचे. त्यावेळी त्यांच्या विषयावरनं काही गोष्टी घडलेल्या आहेत, हे आम्ही आता सांगत नाही तुम्हाला. तर अशा पद्धतीत काम करणं, ह्याचा सगळ्याचा कुठेतरी मी उद्या संचालक झाल्यानंतर ह्यांना सगळ्यांचा मी राग काढणार आहे, अशा पद्धतीचं त्यांचं मानस आहे. लक्षात आलं ना? म्हणून त्या पद्धतीमध्ये ते आज हे आरोप आमच्यावर करत आहेत. नक्कीच साहेब, तक्रारी करणं हे अडचणीत काही लोक आणण्याचा प्रयत्न करतायत, पण परमेश्वराच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्याचा शहानिशा सातत्याने होते आहे. अधिकाऱ्यांनी येऊन त्या ठिकाणी सगळे मुद्दे वेगवेगळे काढले. आमच्या बँक कर्मचाऱ्यांचं ऑडिट, बँकेचं ऑडिट होतं. तुम्हाला मी सांगितलं 2-3 ऑडिट होतं, तशी बँकेचं ऑडिट होतं. बँकवाल्यांनी माझे मुद्दे कुठे असतील तर बघितले ऑडिटरने, आमच्या ऑडिटरने बघितलं, DDR ने त्यासाठी ऑडिटरने बघितलं. असं सगळे मुद्द्याची चौकशी केल्यानंतर कुठेही मिळत नाही. ही सुद्धा त्यांच्या पोटात पोटशूळ येते आहे, म्हणून ते माझ्यावर आरोप करतायत. आता त्यांनी स्वतःच्या तोंडाने सांगितलं आम्ही सगळ्यांकडे तक्रारी केले तरी आमची कोण दखल घेत नाही. तुम्हाला सांगू, आजच्या सारख्या पारदर्शक आणि माहितीच्या अधिकारात सगळ्यात असणाऱ्या विषयामध्ये अशी तक्रार केल्यानंतर कोण कोणाची चौकशी करत नाही असं कुठे थांबलंय काय? नाही थांबले. आणि दुसरं ते म्हणतात माहितीचा अधिकार पतसंस्थेना लागू आधी होत नाही. माझ्या माहितीप्रमाणे काही माणसं होती बेळणेकरांसारखी मी म्हणू शकतो, कारण बेळणेकरांनी काहीतरी पेपरामध्ये छापून, बेळणेकरांनी माझ्या सर्व जे सभासद माझे मतदार होते त्यांना एक पेपरातून बातमी रत्नागिरी टाइम्सची कॉपी पाठवली होती काय, आणि माझा पराभव करण्यासाठी त्यांनी मदत केली होती. तर अशा पद्धतीचं काम बेळणेकरांनी त्या जिल्हा बँकेच्या वेळी माळकराच्या मदतीने केलेलं होतं आणि त्याचा समा मी पडलं येणे हे वेगळी गोष्ट असते. कारण तुम्हाला माहिती आहे त्याच्यातले दिग्गज अध्यक्ष सुद्धा सतीश सावंत होते, राजन तेली होते, असे माझ्यासारखा म्हणत होता, माणगावकरांसारखे म्हणत होते. हे सगळे त्या ठिकाणी स्वच्छ कारभार करत होते. भृजंग सहकारातले नेते होते, ते सुद्धा पडले. त्यांच्याबरोबर मी एक पडलो. पण माझं क्रेडिट काय आहे, माझी समाजामध्ये काय ताकद आहे, मी सहकारामध्ये किती आहे हे ओळखून माझ्या नेत्यांनी, माननीय राणे साहेबांनी, निलेश साहेबांनी, नितेश साहेबांनी मला परत बँकेवर घेतलं. हे माझं मोठं क्रेडिट आहे. आणि की तुम्हाला मी काय सांगणार, 2 वेळा जिल्हा बँकेसारख्यावर कॉप करून घेणं, तज्ञ संचालक म्हणून कॉप करून घेणं ही साधी गोष्ट नाही आहे.
आणि हे जर ह्या समोरच्या माणसाला माझे शेजारी वेळणेकर यांना कळत नसेल आणि माळकर याला जर समजत नसेल एका कर्मचाऱ्याला, तर दुर्दैवी बाब आहे. याच्यापेक्षा दुर्दैवी बाब कुठची नाहीये. साहेब, कुठेतरी प्रोसिडिंग लिहित असतो. हे प्रोसिडिंग कधी ताबडतोब लिहिलं जात नाही, कारण प्रोसिडिंग हे कच्चं तयार केलं जातं त्या दिवशी, मीटिंग दिवशी, आणि मेन जे रजिस्टर असतं ह्याच्यानंतर मागावूनच आपण सगळं प्रोसिडिंग त्याच्यामध्ये ओढलं जातं. पण प्रोसिडिंगचं वाचन प्रत्येक मिटिंगला, दुसऱ्या मिटिंगला वाचन होतं प्रोसिडिंगचं, आणि ते प्रोसिडिंगचं वाचन झाल्यानंतर संचालक बोर्ड त्याला पूर्णपणे मान्यता देते आणि ते प्रोसिडिंग वाचल्यानंतरच पुढे मीटिंग चालू होते पुढच्या विषयाला. अशी पद्धत आपल्याला कायम सातत्याने असतं, हे वेळणेकरांना माहीत नसेल. साहेब, सातत्याने आमचे म्हणजे मुद्द्यावर, प्रशासनाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी बसल्यानंतर, अध्यक्ष असल्यानंतर चर्चा होत होती. मी केलेली चर्चा किंवा दिलेले निर्णय त्यांना मान्य न होत होते आणि कोणीही संचालक त्यांचं ऐकून घेत नव्हतं. त्या रागापोटी माझ्यावर त्यांनी तक्रार दिलेली होती आणि त्या रागापोटी तक्रार दिल्यामुळे पोलीस स्टेशनला, पोलिसांना सुद्धा योग्य वाटले नाही त्याची चौकशी. बाबा ही योग्य आहे, हा असेल की नाही, त्या पद्धतीने चौकशी केली आणि त्यांना निर्णय वाटला तो त्यांनी दिला. त्याला काय मी काय करू शकत नाही. तक्रार ही पोलीस स्टेशनला कोणीही देऊ शकतो. आता ते दादांना कळलं पाहिजे. तुम्हाला सांगतो की दादा त्या ठिकाणी 7 वर्ष आमच्या बरोबर संचालक होते. दादा, आम्ही जर कुठचा विषय चुकीचा केला असेल तर संचालक म्हणून त्यावेळी त्यांनी तो विषय मुद्दा मांडला पाहिजे होता त्या ठिकाणी. तर त्यांनी तो मुद्दा न मांडता त्याच्यातले नको ते पॉईंट घेऊन पतसंस्थेला धोकादायक कसे आहेत, अध्यक्ष यांना बदनाम कसं करता येईल, हे मुद्दे घेऊन ते जनतेसमोर जात होते. ते मीटिंगमध्ये कधीही चांगले शब्द किंवा एकाग्र ठराव त्यांनी संस्थेच्या हिताच्या दृष्टिकोनातून कधीही मांडलेलं नाही. आजही तुमची माझे सभासद आहेत, ते सभासदांना मुद्दे वाचण्याचं आणि डायरेक्टरांना सगळं प्रोसिडिंग वाचण्याचा अधिकार आहे, ते तुम्ही बघू शकतात. आणि ते बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल दादानी संबंध हिताचे मुद्दे त्या ठिकाणी प्रोसिडिंगवर किती मांडले आहेत. साहेब, हे सगळं हास्यास्पद गोष्ट आहे माझ्या दृष्टिकोनातून, कारण माझ्यासारख्या माणसावर संबंध, जिल्ह्यामध्ये एक मी छोटा मोठा धंदा करतो, सहकारामध्ये गेले 11-12 वर्ष जिल्हा बँकेसारख्या मोठ्या एक सिंधुदुर्गातल्या संस्थेवर आहे, बँकेवर आहे, आणि त्याच्यावर अनेक संस्था सुद्धा मी सांभाळतो आणि जाधव साहेबांपासून अशा अनेक संस्थेवर आहे. आणि त्या असताना मला त्यांनी मी दादागिरी करतो ही गोष्ट कुठचाही माणूस सांगू शकत नाही. दादा वेळणेकरांना ह्याची दादागिरी माझ्या बोलण्याची का वाटते? कदाचित माझ्यावर ही सगळी मिळणारी पदं आहेत किंवा मला मिळणारा मोठेपण आहे, मिळणारी पदं आहेत, ही कुठेतरी त्यांच्या पोटात दुखत असेल म्हणून आकसापोटी माझ्यावर हे आरोप आहेत त्यांचे. बाकी कोणाचे आरोप असतील तर मला तुम्ही दाखवा. साहेब, चांगला मुद्दा तुम्ही काढलात. महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर सगुंदरींबद्दल बोलायचं झालं तर सगुंदरीशी बोलतो. पूर्ण पक्षाने या ठिकाणी एकच उमेदवार सरपंचचा दिला होता आणि तो निवडून येण्याची जबाबदारी दिली असताना माणगाव सारख्या चांगल्या शहरामध्ये आणि कित्येक वर्ष ग्रामपंचायत आमच्याकडे असणारी त्यांनी मुद्दा म्हणून अपक्ष उमेदवार उभा केला आणि त्या ठिकाणी 32 मतांनी आमचा सरपंच पडला. जोसेफ सारख्या चांगल्या माणसाला सातत्याने सगळे असतात, त्याच्या मुलाला त्यांनी पाडलं. असं सातत्याने पक्षविरोधी काम करण्याचं सगुंदरींचं चाललेलं होतं. ह्याचं स्पष्ट उदाहरण आणि जिवंत उदाहरण म्हणून माणगाव ग्रामपंचायत आहे. आणि दादा बेळणेकरांची पण तीच परिस्थिती आहे, कारण दादा बेळणेकरांना राजन तेली सारख्या साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी येऊन त्यांची समजूत काढली. त्या ठिकाणी मोहन सावंतांसारख्याने येऊन त्या ठिकाणी त्यांची अनेक वेळा समजूत काढली. राजकारणाचे सगळे धडे त्यांना सांगितले. यापूर्वी बीजेपीत जाताना 4 वेळा 10 वेळा माझाही सल्ला त्यांनी दादाने घेतला होता, बा बीजेपीत जायचं की नाही जायचं. अशा पद्धतीची अशा स्वतःच्या स्वार्थापोटी एक दादा बेळणेकर सुद्धा माझे एक चांगले मित्र होते आणि ही मैत्री त्यांनी आज स्वतःचा अध्यक्षपद नाही मिळालं म्हणून हे माझ्यावर आरोप करून त्यांनी आज बाजूक जाण्याचा किंवा ही स्वतःच्या पक्षामध्ये हात तयार करण्याची त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि हा फार अत्यंत चुकीचा आहे. साहेब, सगुंदरींचा विजय कसा मी सांगू? माझा विजय हा 100% आहे, कारण सगळेच सभासद आहेत ते आमच्या परिचयित आहे. प्रकाश मोर्ये प्रत्येकाच्या सभासदांच्या घराघरापर्यंत पोहोचलेला आहे. पॅनलची माणसं आहेत तीच सगळी घराघरापर्यंत पोहोचलेली. त्यांचं कॅरेक्टर अतिशय चांगलं आहे. आम्ही कशा पद्धतीची निवडणूक या सगुंदरीने आमच्यावर लादलेली आहे अशा पद्धतीचं सांगितलं आहे. माणगावला पूर्णपणे ज्या ठिकाणी 400-450 मतदान आहे
त्या ठिकाणी माणगाव ग्रामपंचायत सगुंदुरीने कशी पाडली अपक्ष उमेदवार करून ह्याचं जिवंत उदाहरण आहे. त्यामुळे सगुंदुरीला कसे स्वीकारतील ते माझ्या पॅनलच्या सहकार्यांना अगदी चांगल्या पद्धतीत स्वीकारतील, कारण त्याचं जिवंत उदाहरण माझ्याकडे चांगले ॲडव्होकेट माणसं आहेत, उद्योजक आहेत, ज्यांना संस्था कळते, ज्यांना सहकार कळतो अशी माणसं आहेत. उदाहरणार्थ माझ्याकडे माझ्या पॅनलमध्ये असणारी माणसं तुम्हाला सांगतो. मी सर्व माझ्या सभासदांना आज हात जोडून विनंती करतोय की माझ्या या सर्व संचालकांना, आज डायरेक्टर बोर्डांना, सभासदांना तुम्ही निवडून द्यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही भरघोस मतांनी निवडून येऊन चांगला कारभार आमच्याकडून करून घ्यायचा आहे तुम्ही सभासदांनी, अशी मी सभासदांना सर्वांना विनंती करतो. त्या सभासदा माझ्या संचालक बोर्डामध्ये जे उभे आहेत त्यांची मी आता नावं करतो. जोसेफ पीटर डॉन्टस, मुकुंद राघो धुरी, मी स्वतः प्रकाश जगन्नाथ मोर्ये, जसे महादेव अनंत परब, त्याचप्रमाणे पंढरीनाथ शशिकांत परब, संदेश अमृत राणे, उत्तम जनार्दन सराफदार, प्रफुल्ल सुरेश सुद्रिक, गुरुप्रसाद सीताराम कोरगावकर, कविता किशोर कुडतरकर, मथुरा गोविंद राऊळ आणि रामचंद्र धोंडी खरात. आणि हे जे मी सगळे सभासद घेतले आहेत, संचालक बोर्ड घेतले आहेत, ते सगळ्या पक्षाचे आहेत या ठिकाणी. त्यामुळे सहकार, जसे जाधव साहेब म्हणायचे की सहकाराशिवाय उद्धार नाही, तसं मी सहकारात सगळ्यांना घेऊन बरोबर या ठिकाणी चाललंय. मी माझा पक्षच निस्ता घेतलेला नाही, ती सगळ्या समाविष्ट करून या ठिकाणी मी हे पॅनल उभं केलेलं आहे आणि माझी 100% खात्री आहे भरघोस मताने माझं पॅनल निवडून येणार. मी हात जोडून सर्व सभासदांना विनंती करतो, माझी निशाणी नारळ आहे, या नारळाला तुम्ही 12च्या 12 मतं घालून सर्व सभासदांनी विजयी करायचं आहे भरघोस मताने. आणि 28 ऑक्टोबरला 8 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत मतदान आहे. या मतदान तुम्ही करावं अशी माझ्या सर्व सभासदांना मी विनंती करतो. हायस्कूल या ठिकाणी येऊन मतदान करायचं आहे. सर्वोदय सहकारी पतसंस्था मर्यादित, माणगाव, तालुका कुडाळ, पंचवार्षिक निवडणूक 2023-24 ते 28-29. सहकार महर्षी जाधवसाहेब सहकार पॅनल आणि आमचे सर्व उमेदवार डॉन्टस साहेब, धुरी साहेब, प्रकाश मोर्ये, महादेव अनंत परब, पंढरीनाथ परब आणि आमचे ॲडव्होकेट संदेश अमृत राणे आणि मी स्वतः उत्तम जनार्दन सराफदार आणि सुद्रिक प्रफुल्ल सुरेश. त्याच्यानंतर ओबीसी उमेदवार आमचे आहेत गुरुप्रसाद सीताराम कोरगावकर आणि NT मध्ये आहेत खरात रामचंद्र धोंडी आणि महिला 2 आहेत कुडतरकर कविता किशोर आणि एक आहेत राऊळ मथुरा गोविंद. आणि हे आमची निवडणूक 28 तारीखला शनिवारी दिनांक 28 आणि सकाळी 8 ते संध्याकाळी 4 पर्यंत आहे. आमचं निवडणूक चिन्ह आहे नारळ आणि मतदान स्थळ आहे माणगाव हायस्कूल माणगाव. तर सर्व सभासदांनी आम्हाला आमच्या पॅनलला निवडून द्यावे अशी मी त्यांना सर्वांना विनंती करतो. मी आता 25 वर्ष सहकार क्षेत्रामध्ये काम करतो. सर्वोदय सहकारी पतसंस्थेमध्ये मी संचालक आहे. बरीच वर्ष झाली आणि चांगल्या प्रकारे लोकांना आम्ही सहकार्य करतो. लोकही आम्हाला सहकार्य चांगलं देतात. मी 10 वर्ष सरपंच होतो. लोकांचे आम्ही चांगल्या प्रकारे माणगावमध्ये जेवढं आपल्याला सुविधा देता येईल तेवढ्या आम्ही लोकांना दिलेल्या आहेत आणि लोक आमच्या कामाला चांगले प्रतिसाद देतात. आणि आपण या पतसंस्थेमध्ये जे आरोप झाले आहेत ते आम्ही कर्ज आम्ही घेतले आहे त्याबद्दल आम्ही तारण त्यांना योग्य तारण जे कर्जाला पाहिजे ते आम्ही दिलेलं आहे. आणि मी आज कर्ज घेत नाही. सहकार महर्षी जाधवसाहेब असतानापासून मी पतसंस्थेचं कर्ज घेतो आणि माझं नियमित परतफेड असते आणि या अशा प्रकारे आमचं हे चालतं. सर्व सभासदांनी याचा चांगल्या प्रकारे विचार करून आम्हाला 12 आमचे जे संचालक आहेत त्यांना नारळ या निशाणीवर मतदान करून सर्वांना चांगला भरघोस मताने निवडून द्यावं अशी मी सर्व सभासदांना विनंती करतो. आता सहकाराबद्दल बोलायचं म्हणजे ज्या लोकांना सहकाराचा गंध नाही अशा माणसांना अगोदर सहकाराबद्दल बोलूच नाही. कारण बरीच वर्षे जे लोक या सार्वजनिक क्षेत्रात काम करतात त्यांनी आपली पूर्वपाठिका बघावी तपासून.
काय आहे काय नाही ते. जे लोक बायलॉज किंवा उपनिधीवर बोलतात त्या लोकांनी तपासून पाहावं काय, आणि नंतरच लोकांवर चिखलफेक करताना आपल्या अंगावर तर कुठे डाग नाहीत ना त्याच संदर्भातले हे त्यांनी पडताळून बघावं. आणि सर्व मतदार या आपल्या सर्वोदय सहकारी पतसंस्थेच्या मतदारांना मी विनंती करेन की माणसाचं चारित्र्य आणि सगळं बघूनच तुम्ही सहकारावर मतदान करा आणि याच्यावरती शिक्का मारून त्यांना भरघोस मतांनी विजयी करा. असं ऐकायला मिळतं की ह्या लोकांनी पहिल्यांदा कॉम्प्रोमाइज केलेलं होतं की तुमचे 7 लोक, बेळणेकरांचे 7 लोक आणि आमचे 6 लोक, बेळणेकर तुम्ही चेअरमन. असं असतानासुद्धा मला वाटतं की बेळणेकरांनी नाहक हा आमच्या पतसंस्थेचा, ह्या सर्वोदयच्या पतसंस्थेचा नाहक हा भुर्दंड त्यांच्यावरती, आर्थिक भुर्दंड त्याच्यावर लादलेला आहे. आपल्या एकेकोर वृत्तीमुळेच त्यांनी हे सगळं केलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.